Hello students, I am Sangram Sawan and you are watching Sahyadri Biology Plus. आता बघा बायोलॉजी हा असा सब्जेक्ट आहे ज्याच्यामध्ये आपल्याला कुठलेही सम सॉल्व करायचं नसतं, कुठले इक्वेशन नसतं. याच्यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे असतात त्या फक्त वेगवेगळ्या थेरीज, आणि जेवढ्या थेरीज आपण लक्षात ठेवू तेवढे जास्त मार्क आपल्याला बायोलॉजी मिळवून देत असते. मग याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते म्हणजे थेरी लक्षात ठेवणं. मग खूप साऱ्या स्टुडंटला याचाच खूप प्रॉब्लेम होतो की खूप साऱ्या जणांना थेरीज लक्षात राहत नाहीत. जर लक्षात ठेवल्या तरी लवकर विसरून जातात. मग थेरी लक्षात ठेवायला वेळ लागतो आणि जरी लक्षात ठेवली तरी काय होतं, लगेच विसरून जातो. मग असे जे प्रॉब्लेम्स आहेत ते खूप साऱ्या स्टुडंटमध्ये पाहायला मिळतात. मग खूप साऱ्या लोकांनी रिक्वेस्टसुद्धा केली होती की थेरीज कशा प्रकारे लक्षात ठेवले पाहिजेत, त्याच्या रिलेटेडसुद्धा काय करा, काय एखादा व्हिडिओ करा किंवा टिप्स द्या. बरोबर. मग आजच्या लेक्चरमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही टिप्स बघणार आहेत जे आपल्याला थेरीज लक्षात ठेवण्यासाठी काय करणार आहेत, मदत करणार आहेत. मग जास्त वेळ न घालवता आपण काय करूयात, लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात, ज्याच्यामध्ये आपण बघणार आहोत थेरीज कशा प्रकारे लक्षात ठेवल्या पाहिजेत, त्यासाठी नक्की काय काय केले पाहिजे. आता बघा, सगळ्यात पहिला पॉईंट आपल्याला थेरीज लक्षात ठेवताना काय करायचं आहे तर अंडरस्टँड द कन्सेप्ट. प्रत्येक थेरीची एक कन्सेप्ट असते, ती कन्सेप्ट लक्षात ठेवली तर थेरी लक्षात राहणं काय होऊन जातं तर खूप इझी होऊन जातं. जेव्हा आपण काय करत नाही, कन्सेप्ट लक्षात घेत नाही, डायरेक्ट थेरीमधले जे लाईन्स आहेत, जे सेंटेन्सेस आहेत ते पाठ करायला सुरुवात करतो, तेव्हा खूप उशीर लागतो. कारण आपल्याला माहीतच नसतं की आपण नक्की करतोय काय. फक्त आन्सर लिहिण्यासाठी आपण काय करत जातो, पाठांतर करत जातो. मग त्यामुळे पाठ करण्यासाठी सुद्धा वेळ लागतो. आणि जर पाठ केलं तरी जर तुम्ही काय झाला, एखादा इम्पॉर्टंट असा प्रकारचा वर्ड विसरला त्या थेरीमधून, तर तुमची जी पूर्ण पुढची जी गाडी आहे ती काय होते, रुळावरून घसरते. मग असं होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे तर मेन कन्सेप्ट आहे ती लक्षात राहिली पाहिजे. कारण काय होऊ शकतं, जरी थेरीमधला तुम्ही एखादा वर्ड पाठ केलेला विसरला तर तुमच्या कन्सेप्टच्या अकॉर्डिंग तुम्ही काय करू शकता, त्याला प्रिडिक्ट करू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंग तुमचं जे आन्सर आहे ते काय करू शकता, कंप्लीट करू शकता. त्यामुळं थेरी पाठ करण्याच्या मागं न लागता तुम्ही कशाच्या मागं लागलं पाहिजे तर त्याची जी कन्सेप्ट आहे ती अंडरस्टँड करण्याच्या मागं, ती जी कन्सेप्ट आहे ती समजून घेण्याच्या मागं तुम्ही काय केलं पाहिजे, लागलं पाहिजे. जर तुम्ही कन्सेप्ट समजून घ्याल तर तुम्ही स्वतः काय करू शकता, थेरीचे जे सेंटेन्स आहेत ते तयार करू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंग तुमचे जे आन्सर आहे ते काय करू शकता, कंप्लीट करू शकता. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं असतं, कन्सेप्ट लक्षात घ्यायची असते. आता थेरीमधले जे सेंटेन्सेस आहेत त्यांच्यापेक्षा आपली जी कन्सेप्ट आपण लक्षात ठेवली ती ऑब्व्हियसली कशी असणार आहे, शॉर्ट असणार आहे. कारण तुम्ही काय करा, थेरी वाचा आणि ती थेरी दुसऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करा. थेरीमध्ये जेवढी लाईन्स आहेत त्यापेक्षा खूप कमी लाईन्समध्ये तुम्ही काय करू शकता, दुसऱ्याला ती जी कन्सेप्ट आहे ती समजावून सांगू शकता. मग ती कन्सेप्ट आपल्याला दुसऱ्याला सांगायची नाही तर फक्त आपल्याला स्वतःला लक्षात ठेवायचे. बरोबर. मग तुम्हाला काय करायचं आहे, थेरीच्या कन्सेप्ट लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर कन्सेप्टला आपल्याला काय करायचं आहे, काही पॉईंटमध्ये डिवाइड करायचं आहे. कारण जेव्हा तुम्ही काय करता, बायोलॉजीच्या पेपरमध्ये आन्सर्स लिहिता, तेव्हा हे जे आन्सर्स आहेत ते नेहमी आपल्याला कसे लिहावे लागतात, पॉईंट वाईजच लिहावे लागतात. कधीही पॅराग्राफ लिहिल्यासारखा, एखादा निबंध उतारा लिहिल्यासारखं आपल्याला कधीही आन्सर लिहायचं नसतं. जेव्हा तुम्ही सायन्सचं कुठलाही एक्झाम देत असाल, बरोबर, काय करत असाल, सब्जेक्टिव्ह आन्सर्स लिहित असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे आन्सर आहे ते काय करायचं असतं, पॉईंटमध्ये डिवाइड करायचं असतं आणि पॉईंटमध्ये ते जे आन्सर आहे ते काय करायचं असतं, मांडायचं असतं. मग हे लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही काय करता, एखादी कन्सेप्ट अंडरस्टँड करून घेता तेव्हा त्याला तुम्ही काय केलं पाहिजे, पॉईंटमध्ये डिवाइड केलं पाहिजे. मग एखादा 10 पानाचा उतारा लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्हाला ती जी 10 पानं आहेत ती 10 पॉईंटमध्ये लक्षात ठेवणं खूप सोपं जातं. की एका पानावरती नक्की काय आहे, दुसऱ्या पानावरती नक्की काय आहे, तिसऱ्या पानावरती नक्की काय आहे, चौथ्या पानावरती काय, असं 10 पानामध्ये नक्की कुठला कंटेंट आहे हा तुम्ही काय करू शकता, इझिली लक्षात ठेवू शकता. त्याचे सेंटेन्स आपल्याला लक्षात ठेवायचे नाही, त्या पानावरचा कंटेंट लक्षात ठेवायचा आहे. मग एखादी कन्सेप्ट आहे तिला तुम्ही काय करू शकता, काही पॉईंटमध्ये डिवाइड करू शकता. हा मग दुसरा पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, स्प्लिट द कन्सेप्ट इन पॉईंट्स. मग एखादी थेरी लक्षात ठेवण्यापेक्षा त्या कन्सेप्टचे पॉईंट लक्षात ठेवणं काय होऊन जातं, खूप इझी होऊन जातं. मग काय करायचं, ती जी कन्सेप्ट आहे ती लक्षात घ्यायची आणि तिला काय करायचं, डिवाइड करायचं, स्प्लिट करायचं वेगवेगळ्या पॉईंट्समध्ये. आणि त्यानंतर पॉईंट्स केल्यानंतर काय करायचं आहे, रिमेंबर द पॉईंट्स अँड लर्न टू एक्सप्लेन. मग हे जे पॉईंट्स आहेत ते लक्षात ठेवायचे आहेत आणि फक्त लक्षात ठेवायचं नाही तर ते जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला काय करता आले पाहिजेत, एक्सप्लेन करता आले पाहिजे तुमच्या पेपरमध्ये. जी कन्सेप्ट तुम्ही लक्षात ठेवलेली आहे त्या कन्सेप्टमध्ये नक्की काय काय कंटेंट येतो तो कंटेंट तुम्हाला काय करता आला पाहिजे, तुमच्या पेपरमध्ये उतरवता आला पाहिजे. मग हे सुद्धा काय करायला शिकायचं, तुम्हाला एक्सप्लेन करायला शिकायचं की जी कन्सेप्टचे पॉईंट्स तुम्ही स्प्लिट केलेले त्या पॉईंटला एक्सप्लेन करता आला पाहिजे तुमच्या एक्झाममध्ये. मग ती जेव्हा काय विचारतात, थेरी विचारतात, तेव्हा त्या थेरीला काय करायचं, पॉईंट्समध्ये हे करायचं, स्प्लिट करायचं. बरोबर. त्यानंतर
पहिला पॉईंट घ्यायचा, बरोबर, पहिला आकडा टाकायचा, पहिली कन्सेप्ट तुमची, आणि त्याला काय करायचं, एक्सप्लेन करायचं. मग जेवढे तुम्ही काय केले, थेरीचे पॉईंट्स तयार केले, त्याच्या अकॉर्डिंग तुमचे जे आन्सर आहे त्याचेसुद्धा काय होतील, पॉईंट तयार होतील, बरोबर. आणि त्या पॉईंट्सला काय करायचं, तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे, आणि एक्सप्लेनेशन नंतर तुमची जी पूर्ण थेरी आहे ती काय झालेली असणार आहे, लिहून झालेली असणार आहे. मग अशा प्रकारे कन्सेप्ट लक्षात ठेवून तिला स्प्लिट करून मग ते जे कन्सेप्ट आहे ते लक्षात ठेवून त्याचे पॉईंट्स लक्षात ठेवून तुम्ही काय करू शकता, त्या पॉईंट्सला एक्सप्लेन करू शकता, आणि ही जी थेरी आहे ती काय होऊ शकते, तुमच्या लक्षात राहू शकते. त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, त्या जर थेरीला एखादी डायग्राम असेल तर ते डायग्राम लक्षात ठेवू शकता. कारण थेरीचं एक पूर्ण पेज लक्षात ठेवण्यापेक्षा छोटीचे डायग्राम लक्षात ठेवणं कधीही इझी होऊन जातं. मग इथं काय होऊ शकतं, काही जणांना डायग्राम लक्षात ठेवायला प्रॉब्लेम होतो, काही जणांना थेरी लक्षात ठेवायला प्रॉब्लेम होतो. जर तुम्हाला डायग्राम लक्षात राहत नसेल तर तुम्ही थेरीचा उपयोग करून काय करू शकता, डायग्राम ड्रॉ करू शकता. आणि जर तुम्हाला थेरीचा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही डायग्राम बघून सुद्धा काय करू शकता, थेरी लिहू शकता. कारण डायग्राम्स बायोलॉजीमध्ये काय असतात, इंटरकनेक्टेड असतात थेरीशी. आपल्याला बायोलॉजीमध्ये खूप सारे डायग्राम्स पाहायला मिळतात, एवढ्या डायग्राम्स आपल्याला दुसऱ्या कुठल्या सब्जेक्टमध्ये पाहायला मिळत नाहीत. का, कारण थेरीशी कनेक्टेड डायग्राम असतात, आणि ती थेरी लक्षात ठेवण्यासाठी, समजून घेण्यासाठी डायग्राम काय करत असतात, मदत करत असतात. मग तुम्हाला काय करायचं, जर एखाद्या पॉईंट रिलेटेड डायग्राम असेल तर पॉईंट सोबत ती डायग्राम आहे ती सुद्धा काय करायचे, डोळ्याखालून घालवायचे, जेणेकरून तुम्हाला त्या डायग्राम मधलं आणि त्या कन्सेप्ट मधलं जे इंटरॅक्शन आहे ते लक्षात येईल. आणि त्याच्या मदतीने तुम्ही काय करू शकता, फक्त डायग्राम आठवून पूर्ण जी थेरी आहे ती लिहू शकता, किंवा एखादी थेरी आठवून त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही डायग्राम सुद्धा ड्रॉ करू शकता. मग डायग्राम तुम्हाला काय करतात, तर ही जी थेरी आहे बायोलॉजी मधली ती लक्षात ठेवण्यासाठी खूप मदत करतात. तुम्ही याचा सुद्धा काय करू शकता, फायदा घेऊ शकता. त्याच्यानंतर याच्यामधला सगळ्यात लास्ट जो पॉईंट तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे रिसाइट द कीवर्ड्स. तुम्हाला एखाद्या थेरीमधली कन्सेप्ट समजून घ्यायचे, पण एक गोष्ट आहे, तुम्हाला ती पाठच करावी लागते, बरोबर, ज्याचा रट्टाच मारावा लागतो, तो म्हणजे आहेत कीवर्ड्स. प्रत्येक थेरीमध्ये काही इम्पॉर्टंट वर्ड्स असतात, काही कीवर्ड्स असतात ज्यांच्यावरती तुमचे मार्क्स ठरलेले असतात, बरोबर. जे कोण तुमचा पेपर चेक करतात त्याच्यासाठी पूर्ण थेरी लिहिली नसते त्यांच्या आन्सर कीमध्ये, त्यांच्यामध्ये काही जे कीवर्ड्स आहेत ते लिहिलेले असतात, आणि ते काय करतात, तुमच्या पेपरमध्ये ते कीवर्ड्स आहेत का ते शोधतात. जर तुमच्या आन्सरमध्ये एखादा कीवर्ड असेल तर तुम्हाला त्या आन्सरचे मार्क्स मिळून जातात. त्यामुळे एखाद्या थेरीमध्ये जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत ते लगेच काय करता आलं पाहिजे, तुम्हाला डिटेक्ट करता आले पाहिजेत, आणि ते जे कीवर्ड्स आहेत ते काय करणं गरजेचं आहे, तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कीवर्ड्स काय करायचे, पाठ करायचे. थेरी पाठ करण्यापेक्षा कीवर्ड पाठ करणं खूप सोपं आहे, बरोबर, खूप इझी आहे. मग हे जे कीवर्ड्स आहेत ते पाठ करायचे. तुम्हाला काय करायचे, तुम्ही जे पॉईंट्स तयार केले तुमच्या कन्सेप्टच्या अकॉर्डिंग, त्या पॉईंट्समध्ये हे जे कीवर्ड्स आहेत ते यूज करायचे. या कीवर्ड्सला यूज करून जर तुम्ही काय केले, तुमचे पॉईंट्स इथं अशा प्रकारचे एक्सप्लेन केले तर तुम्हाला त्या क्वेश्चनचे पूर्ण मार्क्स मिळू शकतात. मग हे जे काही पॉईंट्स आहेत ते काय करायचे, आपल्याला लक्षात ठेवायचे. एखादी थेरी लक्षात ठेवताना याच्या अकॉर्डिंग जर तुम्ही काय केलं, थेरीला लक्षात घेण्याचा प्रयत्न केला तर ही जी थेरी आहे ती कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहू शकते, एकदम लॉंग लास्टिंग तुमची मेमरी लावू शकते, बरोबर. थेरी समजायला सुद्धा सोपी जाते, आणि एकदा समजलेली थेरी तुम्ही विसरू शकत नाही. मग अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमच्या बुकमधला सगळ्या थेरीज, बरोबर, मॅक्झिमम थेरीज काय करू शकता, लक्षात ठेवू शकता, आणि त्यांचा उपयोग तुम्ही तुमच्या एक्झाममध्ये करू शकता. मग हे जे पॉईंट्स आहेत ते काय लक्षात ठेवायचे, जे नक्की तुम्हाला काय करू शकतात, तुम्हाला एखादी थेरी लक्षात ठेवण्यासाठी मदत करू शकतात, बरोबर. मग आता हा जो पॉईंट आहे तो कशा रिलेटेड आहे, हा जो व्हिडिओ तो कशा रिलेटेड आहे, थेरी लक्षात ठेवण्या रिलेटेड आहे, बरोबर. पण आज अजून एक व्हिडिओ आपल्याला मिळणार आहे, कारण आज आपल्या स्ट्रॅटेजीचा तिसरा दिवस आहे, आणि या आजच्या दिवसामध्ये आपल्याकडे एक टार्गेटेड चॅप्टर सुद्धा आहे. मग तो जो चॅप्टर आहे तो सुद्धा काय करायचा, आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मग त्याच्या इम्पॉर्टंट पॉईंट्स रिलेटेड जो व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्हाला काय मिळेल, थोड्याच वेळामध्ये मिळेल. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनल सोबत राहायचं आहे. थोड्या वेळामध्ये व्हिडिओ मिळाल्यानंतर त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला काय करायचं आहे, तो जो चॅप्टर आहे तो स्टडी करायला सुरुवात करायची. चॅप्टर केल्यानंतर तुम्हाला 6 ते 7 मार्क्स काय होऊन जातील, मिळून जातील, बरोबर. मग ह्या 6 ते 7 मार्कांसाठी तुम्हाला आजचा जो दिवस आहे तो त्या चॅप्टरसाठी द्यायचा आहे, बरोबर. मग काय करा, चॅनल सोबत राहा, ठीक आहे. तुमच्या मित्रांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना काय होईल, तर अशा प्रकारे थेरी लक्षात ठेवण्या रिलेटेड फायदा होईल, बरोबर. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, मित्रांसोबत शेअर करा. जर थेरी आवडली, बरोबर, हा जो व्हिडिओ आवडला, थेरी लक्षात राहत असेल याच्यामुळं, तर काय करू शकता, या व्हिडिओला लाईक सुद्धा करू शकता, बरोबर. मग आता काय करायचं आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. स्टडीसाठी ऑल द बेस्ट. आणि विसरायचं नाही, थोड्याच वेळात काय होणार आहे, व्हिडिओ मिळणार आहे आजच्या चॅप्टर रिलेटेड, तो सुद्धा काय करायचा आहे बघायचा आहे, त्याच्या अकॉर्डिंग काय करायचं आहे, स्टडी करायचा आहे. नुकतेच आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर्स काय झालेत, कंप्लीट झालेत, आणि याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद.
तुम्ही काय केलं, या चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपला जो चॅनल आहे त्याचे एवढे सबस्क्रायबर्स काय झालेत, कंप्लीट झाले आहेत. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, कारण या चॅनलच्या थ्रू तुम्हाला काय मिळणार आहे, खूप इम्पॉर्टंट अशा प्रकारच्या टिप्स मिळणार आहेत ज्यांचा फायदा तुम्हाला बायोलॉजीच्या स्टडीमध्ये होऊ शकतो. आणि बायोलॉजीचे खूप सारे जे कन्सेप्ट्स आहेत त्यासुद्धा काय करणार आहेत आपण या चॅनल थ्रू काय करणार आहे, क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या आपण काय केले आहे, तर स्ट्रॅटेजी दिली आहे ज्याच्या अकॉर्डिंग आपण काय करणार आहोत, थोड्याच वेळामध्ये कमीत कमी पिरियडमध्ये बायोलॉजीचा सिलेबस कंप्लीट करणार आहोत. मग त्या स्ट्रॅटेजीच्या अकॉर्डिंग मी काय करतोय, तुम्हाला काही इम्पॉर्टंट पॉईंट्स प्रोव्हाइड करतोय काही आपल्या ठराविक चॅप्टर्समधले, बरोबर. आणि ते पॉईंट्स करून तुम्ही काय करू शकता, तर तुमची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये मॅक्झिमम स्कोअर ॲक्वायर करू शकता. तरी काही मुलांना काय करायचं, काही हवेत तर या पॉईंटचे जे एक्सप्लेनेशन आहे ते सुद्धा पाहिजेत, बरोबर. मग ते जे एक्सप्लेनेशन आहे ते प्रोव्हाइड करण्यासाठी सुद्धा आपण काय करणार आहोत, लवकरच व्हिडिओ ॲड करणार आहोत, बरोबर. त्याचबरोबर खूप साऱ्या लोकांना इम्पॉर्टंट डायग्राम्स रिलेटेड व्हिडिओ पाहिजे, मग तो सुद्धा व्हिडिओ आपण काय करणार आहोत, तर लवकरच चॅनलवरती काय करणार आहोत, पब्लिश करणार आहोत, बरोबर. मग असे जे इंटरेस्टिंग व्हिडिओज आहेत ते मिळवण्यासाठी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, चॅनलसोबत राहायचं आहे. लवकरात लवकर हे जे व्हिडिओज आहेत ते काय केले जातील, तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, बरोबर. आणि तुमचा जो स्टडी आहे तो काय करून घेतला जाईल, पूर्णपणे करून घेतला जाईल. आता हा जो चॅनल आहे तो फक्त तुमच्यासोबत बोर्ड एक्झाम पुरताच राहणार नाही आहे. तर जर तुम्ही काय करत असाल, CET नीटची जर काय करत असाल, प्रिपरेशन करत असाल, तर त्यासाठी सुद्धा हा जो चॅनल आहे तो काय करणार आहे, तुम्हाला हेल्प करणार आहे, मदत प्रोव्हाइड करणार आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, बोर्ड एक्झाम नंतर सुद्धा या चॅनलसोबत राहायचं आहे आणि हमखास तुम्हाला काय होणार आहे, या चॅनलपासून खूप सारा फायदा मिळणार आहे. तर मग काय करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.